नमस्कार. मनाला भावलेली कविता यामध्ये आज आपण पाहत आहोत ललित चंद्रकांत सुतार यांची ही कविता. कवितेचं नाव आहे जुने घरटे. काडी काडी विणून पाखराने, काडी काडी विणून पाखराने इवलेशे एक घरटे बांधले. काडी काडी विणून पाखराने इवलेशे एक घरटे बांधले. रात्रीचा दिवस करून त्याने थोडे जिव्हाळ्याने ते साधले. घेतले कुशीत घरट्यांनीही, घेतले कुशीत घरट्यांनीही थोडी मौशार ऊब दिली. घेतले कुशीत घरट्यांनीही थोडी मौशार ऊब दिली. आई सारखीच माया कोनोड्यांनीही आजवर केली. क्षण हसवे रुसवे अनेक अनंत, क्षण हसवे रुसवे अनेक अनंत सताड दारांनी आनंदाने पाहिले. खिडकीत कधीतरी एकांतात आपुसूक आसवे सुखानेही गाळले. ऊन वारा पाऊस गारा, ऊन वारा पाऊस गारा संकटे काय आणि किती सोसले. ते उभे तटस्थ एकटे आजवर, ते उभे तटस्थ एकटे आजवर जीवावर त्याच्या पाखरी निजली. अशाच एका गाढ झोपी, अशाच एका गाढ झोपीत होत्याचे क्षणात नव्हते झाले. घरटे मोडले डोळ्या देखत कोणी एकाने झाड कापले. प्राण सोडले घरट्याने आज, प्राण सोडले घरट्याने आज. घराविना पाखरं पोरकी झाली. आक्रोश झाला जन्मभर इतका, आठवणीने थोडे सांत्वन केले. बांधता येतील अनेक घरटी, बांधता येतील अनेक घरटी पुन्हा कष्ट लागतील थोडके थोडे. बांधता येतील अनेक घरटी पुन्हा कष्ट लागतील थोडके थोडे. उलगडता येईल का ते पाखराला, उलगडता येईल का ते पाखराला जुन्या घरट्यातले आठवणीचे गाठोडे, जुन्या घरट्यातले ते आठवणीचे गाठोडे. धन्यवाद.